नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते। तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेसवर्क ब्लाऊज इथे बघणार आहोत। तर 8.5 इंच छातीचा हा ब्लाऊज आहे। तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता आपल्याला त्याला लेस लावून घ्यायची आहे। तर खूप सुंदर असं ब्लाऊज हा स्टिच होणार आहे। तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा। असेच सारे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका। तर इथे तुम्ही बघू शकता आता काय करायचं आहे, आल्हादपणे म्हणजे सावकाशीने छाप टाकून घ्यायचा आहे आणि खडूच्या मदतीने आता आपल्याला त्याला पूर्णपणे म्हणजे आपल्याला कळालं पाहिजे अशा याच्यामध्ये आपल्याला ते आखून घ्यायचं आहे। तर चला आता त्यावरती आता आपण लेस लावून घेणार आहोत। सुंदर अशी लेस त्यावरती आपल्याला लावून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता मी अशी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि ही लेस अतिशय म्हणजे इतकी उत्कृष्ट दिसते, खूप सुंदर दिसते ही लेस ब्लाऊजवरती अटॅच केल्यावरती। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे लेस लावून घेत आहे। तुम्हाला सुद्धा हा ब्लाऊज जेव्हा स्टिच होईल पूर्णपणे तेव्हा तुम्हाला सुद्धा हा ब्लाऊज खूप आवडेल। तर 200 रुपयाची साडी आहे आणि त्या ब्लाऊजवरची शिलाई तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज शिवून त्याची शिलाई 400 रुपये 300 रुपये पण घेऊ शकता, असं हा ब्लाऊज आहे। तर इथे मी जशी की डबल लेस लावणार आहे, तर तुम्ही त्यावरती टिबल लेस जर लावली तर तुम्ही आरामपणे म्हणजे 350 ते 400 रुपये शिलाई घेऊ शकता। तर इथे तुम्ही बघू शकता आता अशा पद्धतीने आपल्याली सिंगल लेस जी आहे तर ती आता आपण इथे लावून घेतलेली आहे। तर खूप छान असा मस्त हा ब्लाऊज जो आहे तर तो इथे स्टिच होणार आहे। तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मस्त ब्लाऊज हा स्टिच झालेला आहे। त्याची लेस मला खूप आवडते आणि तुम्हाला पण ती नक्कीच आवडणार आहे, कारण खूप सुंदर आहे ही लेस पण। आणि जेव्हा ब्लाऊज कम्प्लीटली तयार होतो ना तेव्हा तर खूप सुंदर दिसतो। तर आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लेस लावून घेतलेले आहे। आणि असेच सारे तुम्हाला जर लेसचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता। खूप सारे असे लेसवर्क ब्लाऊजचे डिझाईन मी अपलोड केलेले आहेत। पैठणी साड्यांवरचे गळे ते पण मी खूप सुंदर अपलोड केलेले आहेत। तर आता तुम्ही इथे पाहायचं आहे, पहिले तुम्हाला खालून लेस बसवता येत असेल तर तुम्ही आरामशीर खालून पण लेस बसवू शकता आणि अशा पद्धतीने वरून पण लेस बसवू शकता। लेस कुठून पण बसवा, फक्त लेसचा आकार जो आहे तर तो व्यवस्थित आला पाहिजे, अशा हिशोबाने लेस बसवायची आहे। आणि जांभळ्या कलरची साडी आहे, जांभळ्याच कलरचं ब्लाऊज पीस आहे, तर त्यामुळे जांभळ्या रंगावरती हा जी लेस आहे गोल्डन कलरची तर ती अगदी उठून दिसते आहे। तर त्यासाठी मी ही लेस बसवलेली आहे। आय होप तुम्हाला पण नक्कीच आवडेल। आता इथे खालच्या साईडने आकार हा व्यवस्थितच आला पाहिजे ना, अशा हिशोबाने तुम्हाला व्यवस्थितपणे हा जो ब्लाऊज आहे तर तो व्यवस्थित दिसला पाहिजे ना, अशा हिशोबाने तो ब्लाऊजची लेस तुम्हाला इथे लावून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता आता आपली लेस जी आहे तर ती कम्प्लीटली लावून झालेली आहे। अगदी व्यवस्थितपणे सगळा ब्लाऊज जो आहे तर तो इथे स्टिच झालेला आहे आणि मला असं वाटतं तुम्हाला पण हा ब्लाऊज नक्कीच आवडला असेल। तुम्ही बघू शकता